लग्न झालं, लेक सासरी गेली. घरभर तिची चाहूल मात्र राहून गेली. हसण्याचे स्वर अजूनही कानात घुमतात आणि रिकाम्या भिंती आता तिचीच गोष्ट सांगतात. आई आई म्हणत मागे फिरणं, कधी हट्ट, कधी लाड करून हसणं. पप्पा आले की धावत पाणी देणं, थकलात ना म्हणत काळजीने पाहणं. तू गेल्यापासून घर शांत झालं. हसण्याचं कारण जणू कुठेतरी हरवलं. रात्री डोळे मिटले की तूच दिसतेस. स्वप्नात येऊन हळूच हसतेस. खूप दिवस झाले, फोन नाही आला. मनात मात्र विचारांचा मेळा झाला. क्षणभर वाटतं खुश असेल ना माझी लेक. म्हणूनच संसारात रमली असेल एक एक. आईची आठवण आली नसेल कदाचित. नव्या नात्यात गुंतली असेल ते निश्चित. असं म्हणत स्वतःला समजावते, पण मन मात्र तिच्याच नावाने धडधडते. फोन उचलते, नंबरही दाबते, पण का कुणास ठाऊक हात परत मागे घेते. सासरी आहे ती, आता माहेरी नाही. आज इतकी धरू नको ग काही, मनाला समजावते. आता डोळ्यात पाणी येतं तरी त्यातही एक गोड समाधान आहे. तिचं सुखच माझं समाधान आहे. तिच्या हास्यातच माझं जीवन दडलं आहे. लई दूर गेली तरी मनात जवळच आहे. आईच्या हृदयात तिचंच घर आहे. असू दे, काही हरकत नाही. फोन नाही आला तरी काही होत नाही. तुझ्या आठवणी आमच्या हृदयातच नाही तर घरांच्या भिंतीमध्ये साठवलेल्या आहेत. आणि तुझ्याच सुखात आमचेही सुख सामावलेले आहेत. रोज देवापुढे बसते आणि एकच मागते मागणं देवाला, आनंदात ठेव रे माझ्या लेकीला, आणि माझ्याही हिस्स्याचं सुख येऊ दे तिच्या वाट्याला, आणि माझ्याही हिस्स्याचं सुख येऊ दे तिच्या वाट्याला.